नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांची माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत लॉकडाऊनच्या काळात सर्वांसाठीच हेल्दी असणारी कफ कँडी. मुलांना मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी ही आपली कँडी आहे. एक कप साखर, अर्धा कप पाणी टाकले आहे. लिंबू पिळले आहे अर्धे. सुंठ पावडर सुंठ पावडर टाकली आहे. त्याचबरोबर 4 ते 5 लवंगा. आणि याला आता आपल्याला 10 ते 15 मिनिट बॉईल करायचे आहे. 1 टेबलस्पून मध टाकूया. 15 मिनिट झाले आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅसवरनं काढल्यानंतर आपण ह्या लवंग काढून घेऊया. आता आपण चमच्याने कँडी घालून घेऊया. एक तास आपण कँडीला थंड करून घेऊया. कँडीवरती थोडी पावडर शुगर टाकून घेऊया, ज्यामुळे कँडी चिटकणार नाही. एकदम मस्त कँडी तयार झाली आहे आपली. आणि पावडर शुगरमुळे चिटकणारही नाही. तर आता लॉकडाऊनच्या काळात तुम्ही घरच्या घरी ही हेल्दी कँडी नक्की करून बघा. आणि ही कफ कँडी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि असे छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.